सो आपण काय काय पाहिलं ते एकदा पॉवर क्वेरी मध्ये दाखवून देतो. राईट. सो आपण काय पाहिलं, न्यू सोर्स as in there are number of options through which we can connect data sources into Power BI, right? Then we ठीक आहे enter ठीक आहे data source settings पाहिलं, ज्याच्यामध्ये if you have kind of renamed a file or if you have changed the location of the file to some other location, तर तुम्हाला data source settings Screen is not visible, sir. Okay, right. Thank you. Okay. Okay. So परत मी काय म्हणालो की as of now we have seen almost like maximum features of Power BI query editor. Okay, in that we have started with source settings. There are a number of options, right? So from this option we can import data into Power BI. So there are a number of data sources connection options. Then data source settings, in which if you have any error related to renaming of a file, or if a location of the file has been moved to some other location, then you get data source settings. So in this case, what you'll do is that you have to browse to that location where your current file is located. Then ठीक आहे, हे normal आहे. We have seen this option first row as headers, right? त्याच्यामध्ये आपण काय करतो, जो पण फर्स्ट रो मध्ये तुमचे हेडर्स असले तर तो कॉलम घेण्यासाठी. नंतर मर्ज क्वेरीज आणि अपेंड क्वेरीज आपण पाहिलेत. आपण आज रिवाइज करू एकदा, का कारण मे बी विसरले असेल किंवा कोणाला समजलं नसेल तर. बट वी हॅव सीन मर्ज अँड अपेंड क्वेरीज. देन वी हॅव सीन इन ट्रान्सफॉर्म टॅब. बिफोर दॅट वी हॅव सीन इन व्यू टॅब, की हे जे पण आहेत हे व्यू लाईक नंबर ऑफ डिस्टिंक्ट युनिक व्हॅल्यूज, आणि आपण त्याचा डिफरन्स पण पाहिलाय, राईट? द कॉलम क्वालिटी, कॉलम प्रोफाईल, हे आपण व्ह्यू मध्ये बघू शकतो. ट्रान्सफॉर्म टॅब, जो पण करंट कॉलम आहे त्याच्यामध्ये जे पण चेंजेस करायचे मग आपण थ्रू ट्रान्सफॉर्म टॅब आपण त्याच्यामध्ये करू शकतो. ठीक आहे. ट्रान्सफॉर्म टॅब मध्ये आपण काल ग्रुप बाय पाहिले, राईट? सो वी हॅव सीन विथ रिस्पेक्ट टू प्रोडक्ट की हाऊ वी कॅन ग्रुप बाय. देन इथे सेम आहे, ट्रान्सपोज, रिव्हर्स आणि काउंट रोज हे पाहिलंय, राईट? एक डेमो आपला टेबल होता त्याच्या अंडर. त्याच्यानंतर इथे रिप्लेस व्हॅल्यूज पाहिलं आपण, जे हायफनला आपण स्पेस मध्ये केलं होतं, राईट? इथे डेटा टाईपचं आहे. नेक्स्ट वी हॅव स्प्लिट कॉलम्स. अजून जे पण टेक्स्च्युअल ट्रान्सफॉर्मेशन आहेत ते आपण इथे अंडर फॉर्मॅट वी कॅन डू दिस टेक्स्च्युअल ट्रान्सफॉर्मेशन. ठीक आहे. एक्स्ट्रॅक्ट मधून आपण डिलिमिटरचा कॉन्सेप्ट पाहिला, व्हॉट वी कॅन एक्स्ट्रॅक्ट. आपल्याला जर पूर्ण एक सेंटेन्स असेल त्याच्यामधून काही कीवर्ड एक्स्ट्रॅक्ट करायचे असेल, किंवा फॉर दॅट मॅटर व्हॉट एव्हर वी वॉन्ट टू एक्स्ट्रॅक्ट, आपण इथून करू शकतो. आणि नंतर आपण डेट टाइम कॅलेंडर टेबल मध्ये पाहिलंय. ठीक आहे. डेट टाइम फंक्शन्स आहेत. सो आपण एज पण घेतलंय आणि मंथ, इयर हे सगळे विथ डे नेम सगळे आपण पाहिलेत, राईट? बरं, मी पाहिलेत, तुम्ही पण पाहिलेत ना? हा, ठीक आहे. नेक्स्ट कॉलम फ्रॉम एक्झाम्पल्स, याच्यामध्ये क्वार्टरचा आपण पाहिलं होता, जिथे वी कॅन ऍड एनी टेक्स्ट. नेक्स्ट कस्टम कॉलम, याच्यामध्ये आपण एजचा म्हणजे आपल्या रिक्वायरमेंट अकॉर्डिंग आपण एजचं पाहिलं होतं की डिवाइड बाय 365 केलं. सो एज इन इयर्स आपण इथून पाहिलंय. कंडिशनल कॉलम, इन्कम बेसिसवर आपण एक कंडिशनल कॉलम जे पण एक कंडिशनल कॉलम आपण तयार केला, राईट? ऑन द बेसिस ऑफ हाय, लो अँड ऍव्हरेज इन्कम. नेक्स्ट अगेन इथे पण जनरल, अगेन जे पण टेक्स्च्युअल फॉर्मॅट्स आहेत ते पाहिले, डेट्स पाहिले, राईट? सो इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर? कोणाला काही डाऊट नाही, राईट? ऑनलाईन? Okay. Yeah, so first I would like to start with merge and append, कारण आपण जॉईन्सचे कॉन्सेप्ट घेणार आहोत आज, राईट? सो त्याच्यासाठी एकदा फक्त मला अपेंड सांगा पटकन. आपण अपेंड मध्ये काय केलं होतं एक, आणि अपेंडचं सगळ्यात आधी अपेंड आपण यूज कुठे करतो आणि अपेंड मध्ये आपण काय पाहिलं होतं? येस, कोणी? सॉरी, हा पण थोडस डिटेल मध्ये सांगा ना, म्हणजे इट विल बी बेटर. लाईक असं समजा की तुम्ही स्टुडंट्सला समजवताय. येस, अपेंड आपण कुठे पाहिलंय? राईट. सो अपेंड आपण काय यूज करतो?
ऍड कॉलम्स. रोज सेम करायचं. सिम्पल आहे. अपेंड ॲज इन यू स्टॅक समथिंग, राईट? म्हणजे तुमचे जर 3 टेबल्स आहेत डेटाचे, जे आपण 20, 20, 21 आणि 22, याला आपण अपेंड केलं ॲज इन या राईट. अगेन बरोबर. यू कंबाईन 2 or more tables, right? You stack them. याच्यामध्ये तुमचे रोज इन्क्रीज होतात, बट युअर कॉलम रिमेन सेम. सो देर इज अ कॉन्सेप्ट इन SQL where you use union and union all. ठीक आहे. तर दिस इज सिमिलर टू दॅट ऑफ अपेंड. ठीक आहे. टेक्निकली तुम्ही तिकडे बघाल, इथे क्वेरी आपण नाही लिहिते म्हणून, बट दिस कॉन्सेप्ट इज सिमिलर टू दॅट ऑफ युनियन अँड युनियन ऑल. नेक्स्ट मर्ज, ॲज इन तुम्ही जॉईन करताय 2 टेबल्सला ऑन द बेसिस ऑफ सम कॉमन कॉलम. ठीक आहे. एक रिलेशनशिप बिल्ड करता तुम्ही, दॅट इज विथ द हेल्प ऑफ प्रायमरी की अँड फॉरेन की. सो व्हॉट इज प्रायमरी की? मी तुम्हाला काल सांगितलं होतं. नॉट ओनली युनिक, युनिक अँड नॉट नल. ठीक आहे. तर प्रायमरी कीची स्टँडर्ड डेफिनेशन आहे. युनिक तर पाहिजे, जसं की आपण इथे प्रॉडक्ट लुकअप टेबल मध्ये गेलो, इथे प्रॉडक्ट की चेक केलं, राईट? तर इथे युल गेट युनिक कीज, बट एकही नल व्हॅल्यू नाही आहे, म्हणून ती युनिक की आहे. जर नल व्हॅल्यू असते याच्यामध्ये, सो दिस वुड हॅव नॉट बीन अ युनिक. ठीक आहे. सो नॉट नल पण इम्पॉर्टंट आहे. आणि मग ऑन द बेसिस ऑफ विच यू काइंड ऑफ जॉईन from a table which has unique key to that of the table which has foreign key, right? So त्या बेसिसवर आपण जॉईन करतो. सो आय होप मर्ज क्वेरी समजलं. मर्ज मध्ये कॉलम्स वाढताय. ठीक आहे. रोज रिमेन सेम, बट कॉलम इज बीन इन्क्रीजिंग. ठीक आहे. इथपर्यंत क्लिअर सगळ्यांना? राईट. आपण जॉईनचा कॉन्सेप्ट बघूया. हो का? परत एकदा रिक्वेस्ट पाठवायला बरं, मे बी लक्ष नसेल माझं. ओके. ठीक आहे. ठीक आहे. सो SQL जॉईन्स. आता आपण, मी जसं तुम्हाला काल म्हणालो होतो, जस्ट लुक. ठीक आहे. सो अगेन हा कॉन्सेप्ट तुम्ही इन डिटेल SQL मध्ये बघणार आहेत विथ रिस्पेक्ट टू क्वेरीज, राईट? तर आपण जॉईन्स कसे करतो. पण आपलं मर्जचं आलंय, तर अटलिस्ट आपल्याला काय भेटतंय किंवा जॉईन्स कसे वर्क करतात ते सांगायचा उद्देश आहे. ठीक आहे. इन डिटेल युल सी इन SQL, बट स्टील आय थिंक की इथे थोडासा कॉन्सेप्ट क्लिअर झाला की SQL मध्ये अजून डिरेक्टली क्वेरी फायर केली तुम्हाला समजून जाईल. तर अजून नाही आलं. पण मला रिक्वेस्ट नाही आली अजून. काहीच नाही. Okay, let's start. So basically consider 2 tables here, right? Again, for reference, what we'll do, आपण कोणतं घेतलं होतं? प्रोडक्ट कॅटेगरीज अँड प्रोडक्ट सब कॅटेगरीज, राईट? तर आपण तेच कन्सिडर करू, प्रोडक्ट कॅटेगरीज अँड प्रोडक्ट सब कॅटेगरीज. याच्यामध्ये प्रोडक्ट की इज द युनिक की, अँड प्रोडक्ट सब कॅटेगरी मध्ये ही प्रोडक्ट सब कॅटेगरी मध्ये प्रोडक्ट कॅटेगरी की इज द फॉरेन की. ठीक. ठीक आहे. तर स्टार्टिंग फ्रॉम इनर जॉईन,
म्हणजे काय, तर दोन टेबल्स आहेत तुमचे या केसेसमध्ये, प्रॉडक्ट कॅटेगरी आणि प्रॉडक्ट सब कॅटेगरी, ठीक आहे. तर याच्यामध्ये जे पण कॉमन किंवा जे पण मॅचिंग रेकॉर्ड्स आहेत, म्हणजे दोन्ही टेबल्स मध्ये जे पण मॅच रेकॉर्ड्स असतील तेच तुम्हाला फक्त त्या फायनल आउटपुट टेबल मध्ये दिसतील. आता याच्यामध्ये पण एक कॅच आहे. जसं की इफ आय जॉईन प्रोडक्ट कॅटेगरीज विथ प्रोडक्ट सब कॅटेगरीज, तर तुम्हाला रेकॉर्ड्स जे पण आहे वेगळे भेटतील. ऍज इन 1 2 3 4 इथे पण आहे आणि 1 2 3 4 इथे पण आहे. आता आपण डायरेक्ट याच्यामध्ये जाऊ, मर्ज इकडे समजा, ठीक आहे. तो आपण काय केलं होतं, इनर जॉईन केलं होतं. आता लक्षात द्यायचं एक गोष्ट आहे, हे तुमचे ऍक्च्युली हे पहिले दोन जे होते दॅट इज ऑफ प्रॉडक्ट कॅटेगरी टेबल, राईट, हे दोन कॉलम्स. आणि ठीक आहे. So this is for product सब categories table. ठीक आहे. आता जे पण व्हॅल्यूज आहेत जे प्रोडक्ट कॅटेगरीमध्ये आहेत पण प्रोडक्ट सब कॅटेगरीमध्ये नाही आहेत, तिकडे तुम्हाला नल व्हॅल्यूज दिसतात, म्हणजे ब्लँक व्हॅल्यूज दिसतात. दिस इज द कॉन्सेप्ट, कारण त्याचे व्हॅल्यूज दुसऱ्या कॉलम टेबलमध्येच नाही आहेत. ठीक आहे. इथे आय गेस सगळे आहेत म्हणून मे बी इथे सगळे व्हॅल्यूज आहेत. पण युजली काय असतं की दोन टेबल्स मध्ये जेव्हा ते टेबल्स येतील ना, मे बी नेक्स्ट लेक्चर तुम्हाला टेबल पण दाखवून देईल, पण आपल्या या बेसिसवर, आपल्या टेबल्सच्या बेसिसवर वी डू नॉट हॅव ॲज सच नल व्हॅल्यूज, कारण प्रॉडक्ट आणि जो पण सब कॅटेगरीचा आहे, कॅटेगरी आणि सब कॅटेगरीचा, त्याचे सगळे व्हॅल्यूज एकामेकांशी रिलेटेड आहे, म्हणून इथे कोणते नल व्हॅल्यूज नाही दिसत. बट वेन वी गो ओव्हर हिअर, राईट, इथे जेव्हा मी चेक करतोय फक्त मॅचिंग व्हॅल्यूज दिसतात. पण आता समजा मी टेबल ए ला थोडं व्हिज्युअलाइज करा, राईट, टेबल ए ला मी टेबल बी सोबत जॉईन करतोय. ठीक आहे. आता जे मॅचिंग आहेत ते तर तुम्हाला दिसत आहेत, पण हे जे ए चे आहेत ना व्हॅल्यूज, जे बी मध्ये नाहीच आहेत, तिकडे तुम्हाला नल व्हॅल्यूज दिसणार. थोडं समजतंय, ऍज इन व्हिज्युअलाइज करू शकताय? नाही, ऍक्च्युअल टेबल जेव्हा येईल तेव्हा अजून एक्सप्लेन करू शकतो, बट हे स्किल मी तुमचं बघणार आहे. पण स्टील एक व्हिज्युअलायझेशन पर्पज साठी, म्हणजे मला हे सांगायचंय की जेव्हा तुम्ही मर्ज ऑपरेशन तर समजलं, पण त्याच्या पाठीमागे काय चालतंय पण समजायला पाहिजे, राईट. सो दिस इज इनर जॉईन. म्हणजे इनर जॉईनचा कॉन्सेप्ट काय असतो, दोन्ही टेबलचे जे पण मॅचिंग व्हॅल्यूज आहेत ते शो होतात. देर आर नंबर ऑफ जॉईन्स, राईट. सो म्हणून इनर जॉईन ही. लेफ्ट जॉईन अगेन, टेबल ए ला कन्सिडर करा प्रॉडक्ट टेबल, टेबल बी ला कन्सिडर करा प्रॉडक्ट सब कॅटेगरी टेबल. सो मी जर लेफ्ट जॉईन म्हटलो, म्हणजे लेफ्ट टेबल कोणता आहे माझा, कॅटेगरी वाला, तर याच्यामध्ये बघा काय दाखवतात, टेबल ए चे सगळे व्हॅल्यूज विथ मॅचिंग आणि प्लस एव्हरी व्हॅल्यूज, आणि टेबल बी चे हे जो वाईट दिसतोय ना, म्हणजे ते व्हॅल्यूज कन्सिडर नाही होत, पण जे मॅचिंग व्हॅल्यूज आहे फक्त ते दिसतात. म्हणजे मी असं म्हणू शकतो का, लेफ्ट जॉईन म्हणजे जर तुम्ही टेबल ए ला लेफ्ट जॉईन करताय तर टेबल ए चे तुम्हाला सगळे व्हॅल्यूज दिसणार, पण टेबल बी चे ओनली मॅचिंग व्हॅल्यूज दिसणार, असं म्हणू शकतो लेफ्ट जॉईन. येस, दिस इज लेफ्ट जॉईन. सिमिलरली राईट जॉईन, आता मी करतोय प्रोडक्ट सब कॅटेगरीच्या बेसिसवर, राईट. सो इथे काय येणार, प्रोडक्ट सब कॅटेगरी टेबलचे सगळे रेकॉर्ड्स दिसणार, सगळे रेकॉर्ड्स दिसणार, आणि टेबल ए चे ओनली मॅचिंग रेकॉर्ड्स दिसणार, राईट. सो दिस इज राईट जॉईन. नेक्स्ट, फुल आउटर. आता फुल आउटर म्हणजे दोन्ही टेबल्स मॅचिंग किंवा नॉन मॅचिंग सगळे व्हॅल्यूज तुम्हाला दिसणार, टेबल ए चे ऑल, टेबल बी चे ऑल. आता याच्यामध्ये अगेन जे ए आणि बी चे जे मॅचिंग रेकॉर्ड नाहीत, म्हणजे ए चे व्हॅल्यूज आहेत जे बी मध्ये नाहीत, किंवा जे बी चे आहेत व्हॅल्यूज जे ए टेबल मध्ये नाहीत, तिकडे नल येणार त्या कॉलम मध्ये. थोडं समजतंय का? नाही, नाही Hello, समजतंय, राईट. हा, येस. sir. Can you explain it again? Everything. एव्हरीथिंग. Yes. Okay. So basically, look, in SQL, you'll fire the query, so you'll get to know. As such, we do not have a table over here, right? Since Right. the contents in both the subcategory and category is same,
So the null values, I cannot show it right now. But what I'll do in the next lecture, I'll show you two tables where when performing joins, you'll actually get null values. So what I mean to say is that inner join means you just understand the concept. What is inner join? Inner join is so there are two tables, out of which if I want only the matching records of the two tables. So what I'll do, I'll fire inner join. So inner join gives as look over here, the blue shade, right? So what it gives, only the matching records, as in these values, the blue, this values is in B as well as it is in A. Similarly for both the tables. So that's why if I do inner join, it will give me only the matching values. ठीक है, जो भी common values है दोनों table के वो मुझे देना in simple way. Right. So that is inner join. Next, left join. Now whichever table, in this case say I consider table A में, if I am considering left join, so table A के पूरे values देगा, जितने भी values, if there are 50 records, all 50 records will be there in the output, but table B के only matching records it will give. So for example consider, ठीक है, आपण एक number घेऊ, 50 records आहे table A मध्ये, right? table B मध्ये say for example 25 records आहेत. तुमच्या आउटपुट मध्ये 50 रेकॉर्ड्सच येणार, पण जे 25 रेकॉर्ड्स से फॉर एक्झाम्पल दीज आर मॅचिंग रेकॉर्ड्स ऑफ टेबल ए अँड टेबल बी, तर तुम्हाला 25 रेकॉर्ड्सचे सगळे डेटा दिसणार. बट जे बाकीचे 25 रेकॉर्ड्स आहेत जे बी मध्ये नाही आहेत, तो ते जे आहे ना कॉलम, तिकडे तुम्हाला नल व्हॅल्यूज दिसतात किंवा ब्लँक व्हॅल्यूज दिसतात. हा कॉन्सेप्ट असतो जॉइंट्सचा. ठीक आहे, श्रेष्ठ समझ रहा है आपको? Yes sir, समझ रहे sir. एक्चुअली देखो इधर लिखा ही है एसक्यूएल जॉइंट्स, बट हमने मर्ज देखा है, बट एक्चुअली मर्ज पीछे कैसे वर्क होता है. So that is the objective I am explaining these joins, right? And this is important. तो अगर आपने pandas भी यूज किया लाइब्रेरी, तो pandas में भी joins होते हैं, if you have used. Right. Okay. pandas मध्ये पण joins असतात. ठीक आहे. Again right join. Now in this, again consider table A has 50 records and table B has 25 records. ठीक है, तो अभी table B में when you'll perform right join, you'll get now 25 records. Understood? 50 नहीं मिलेंगे क्योंकि you are joining right rather table B with table A. तो आप right join कर रहे हो, right? तो right में जो भी table है ना उसके पूरे records आते हैं. अभी इसमें जो भी missing है values, जो टेबल बी में नहीं है, ये तो है ना, ये जो ब्लू पोर्शन है बीच में, इसके तो सब वैल्यूज आपको दिखेंगे, बट द वन विच आर नॉट प्रेजेंट Null. इन टेबल ए, तो वो आपको नल वैल्यूज दिख जाए इन राइट जॉइन. यस, ऑनलाइन समझता है का? Yes. ओके. अगेन फुल आउटर जॉइन, सिर्फ कलर पे ध्यान दीजिए. ठीक है, व्हेन आई से फुल आउटर जॉइन, आई से जितने भी मैचिंग रिकॉर्ड्स है टोटल दोनों टेबल ए टेबल बी में सब रिकॉर्ड्स आएंगे. इन दिस केस से इफ आई से जितने भी रिकॉर्ड्स है टेबल ए प्लस टेबल बी, जितने टोटल रिकॉर्ड्स है उतने आपको दिख जाएंगे, राइट? अगेन जो मैचिंग वैल्यूज नहीं है उसमें नल वैल्यूज आएंगे, राइट? दिस इज लेफ्ट जॉइन एक्सक्लूडिंग, ये ज्यादा पूछते नहीं है. दिस लेफ्ट, फुल आउटर, राइट एंड इनर, दीज आर मोस्ट इंपॉर्टेंट. ठीक है, अभी व्हाट आई वांटेड टू शो इज दैट लेट्स से जब मैं मर्ज करता हूं ना, लेट्स से मैं एक बार वापस मर्ज करके देखा व्हाट आई वांटेड टू शो है. ठीक है, I'll go in product categories, I'll say merge queries as new. ठीक है, तो देखो इसमें टेबल है and second is product subcategories. This is subcategories table. Now look, inner only matching rows. ठीक है, ऑनलाइन दिख रहा है ना? Right. Yes. हाँ, तो inner only matching rows. So सिर्फ मैचिंग इधर से दिखेंगे, राइट? इधर गया, हाँ. राइट आउटर मतलब ही राइट जॉइन है. That is all from the second table. In our case was B table and matching from the first one. Yes, yes, Bhageshri. Sir, how we will come to know that which table is left and which table is right?
So that depends on you ना सिलेक्शन. फॉर एक्झाम्पल से दिस इज प्रोडक्ट कॅटेगरीज प्रोडक्ट सब कॅटेगरीज. ठीक आहे, मी इथे केलं प्रोडक्ट सब कॅटेगरीज आणि मी इथे केलं प्रोडक्ट कॅटेगरीज, राईट. अँड इफ आय से लेफ्ट आउटर, सो दॅट मीन्स लेफ्ट टेबल माझा सब कॅटेगरीजचा झाला आणि इथे राईट टेबल जो आहे तो प्रोडक्ट कॅटेगरीजचा झाला. Okay, so it depends on the sequence how we select. It depends on, Sequence. yeah, it also depends on sequence, but तुम्हाला काय पाहिजे अगेन आउटपुट मध्ये. हे बघा, हे तुम्हाला इन डिटेल समजणार जेव्हा तुम्ही क्वेरीज फायर करताल ना एसक्यूएल मध्ये, तेव्हा तुम्हाला आउटपुट मध्ये येणार. आपल्या इथे फक्त एकच इश्यू होतोय की जो टेबल आहे आपला कॅटेगरी आणि सब कॅटेगरीचा या डेटामध्ये, त्याच्यामध्ये दोन्ही मॅचिंग व्हॅल्यूज आहेत, म्हणून तुम्हाला कुठे नल दिसत नाही, म्हणून तुम्हाला तुझं नल चे जे व्हॅल्यूज आहेत ते इमॅजिन होत नाही. दॅट इज द ओनली कॉन्सेप्ट. तुम्हाला अगेन मे बी नेक्स्ट लेक्चर मध्ये ना अशा काही टेबल्स दाखवेल ज्याच्यावर ऍक्च्युअली नल व्हॅल्यूज येतात, किंवा मग एसक्यूएल दाखवण्यासाठी खूप जास्त टेक्निकल होईल म्हणून एसक्यूएल दाखवत नाही. बट कन्सिडर मी हे याच्यासाठी दाखवलं, मर्ज आता समजा काय, मर्जला बॅक एंड मध्ये काय प्रोसेस चालते ते समजा, आणि याच्या नेक्स्ट जेव्हा तुमचं एसक्यूएल चालेल ना, आणि जेव्हा तुम्ही क्वेरी टाकाल लेफ्ट जॉईन येते टेबल ए टेबल बी, तेव्हा तुम्हाला प्रॉपर समजून जाईल. कारण मी एसक्यूएल ची टेबल आणून आता दाखवलं तर तुम्हाला बाउन्सर गेलं तर मलाच इश्यू होईल म्हणून. सो दॅट इज द थिंग. पण अगेन बाय एंड ऑफ एसक्यूएल तुम्हाला जॉईन्स एंटायरली क्लिअर होतील कसे वर्क. पण अगेन एसक्यूएल मध्ये जॉईन आहे, इथे ऍज सच क्वेरीज आपण फायर नाही करतो. पण मर्ज तुम्हाला हे समजतंय का, मर्ज इज सिमिलर टू दॅट ऑफ जॉईन्स. तर जर तुम्हाला जॉईन्स समजले नाही तर मर्जचं बॅक एंड तुम्हाला नाही समजणार, राईट. म्हणून हे, कारण हे जे आहे ना, हे बघा, लेफ्ट आउटर ऑल फ्रॉम फर्स्ट अँड मॅचिंग फ्रॉम सेकंड, किंवा राईट आउटर, हे मी आता तुम्हाला सांगितलं व्हॉट इज लेफ्ट जॉईन, तेच आहे लेफ्ट आउटर. राईट जॉईन इज राईट आउटर. फुल आउटर म्हणजेच फुल जॉईन आहे, म्हणजे ऑल रोज फ्रॉम बोथ. बघा, दोन्ही टेबल्स मधले सगळे रोज तुम्हाला दिसणार आउटपुट मध्ये. नेक्स्ट, इनर ओनली मॅचिंग. ठीक आहे, हे क्वेश्चन विचारतात इंटरव्ह्यूला विथ रिस्पेक्ट टू एसक्यूएल. ऍज सच तुम्हाला पॉवर बीआय साठी हे नाही विचारत, पण अपेंड आणि मर्ज विचारतात. दिस इज अ व्हेरी फेमस क्वेश्चन. अपेंड आणि मर्ज मध्ये तुम्ही काय करता, आणि याच्यामुळे तुम्हाला हे पण विचारतात अपेंड आणि मर्ज मध्ये. कारण फक्त अपेंड आणि मर्ज सांगितलं तर तुम्ही असं म्हणणार रोज इन्क्रीज होतात, कॉलम इन्क्रीज होतात, पण ते एक्सपेक्टेड नाहीये, राईट. त्याचं तुम्ही जेव्हा लिंक सांगाल ना की अपेंड इज सिमिलर टू दॅट ऑफ युनियन ऑल इन एसक्यूएल अँड मर्ज इज सिमिलर टू दॅट ऑफ जॉईन्स इन एसक्यूएल, तेव्हा तुमचं आन्सर जस्टिफाय होतं. तर हे म्हणजे ऍज इन हे टाइमपास नाहीये, इवन इफ इट इज नॉट रिलेटेड. बट जेव्हा तुम्ही दुसरा सब्जेक्ट बघाल, एसक्यूएल पण बघाल आणि पायथन पण बघाल, तेव्हा तुम्हाला समजेल की तुम्ही रिलेट करू शकता. आपण पॉवर बीआय मध्ये पण व्हिज्युअलायझेशन मध्ये युज करतो. ठीक आहे. आणि अगेन लेफ्ट अँटी राईट अँटी विचारत नाही, पण आपण बघू व्हॉट इज लेफ्ट अँटी. म्हणजे हे जे ना लेफ्ट जॉईन एक्सक्लुडिंग इनर जॉईन म्हणजेच लेफ्ट अँटी आहे. म्हणजे ते रेकॉर्ड्स विच आर नॉट इन राईट टेबल ऑल्सो विच आर नॉट मॅचिंग. म्हणजे जे मी तुम्हाला म्हटलं ना नल, तर मला फक्त नलच व्हॅल्यूज दिसणार याच्यामध्ये. म्हणजे ऍज इन काही रेकॉर्ड दिसणार जे लेफ्टचे आहेत, पण काही कॉलम्स असणार ना जे मॅचिंग नाहीत, तर ते मला फक्त नल दिसणार. सो दिस इज लेफ्ट जॉईन एक्सक्लुडिंग इनर जॉईन इज ओनली लेफ्ट अँटी. आणि सिमिलर हे जे आहे याला आपण राईट अँटी म्हणतो. नाही समजलं काही इश्यू नाही, बट एक प्रोसेस समजा किंवा एक लॉजिक समजा. ठीक आहे, एसक्यूएल मध्ये पूर्ण क्लिअर होऊन जाईल, काही इश्यू नाही. ठीक आहे, याचं तुम्ही एकदा ना स्टडी पण करू शकता. अगेन फॉर दॅट मॅटर मी म्हणून एसक्यूएलचं नाही घेते, कारण पूर्ण लेक्चरच आपला जॉईन होत आहे म्हणून, अँड दॅट इज नॉट रिक्वायर्ड. कारण आपलं जस्ट एक पॉईंट आला म्हणून इन डिटेल डिस्कस करतो. पण एक ओव्हरव्ह्यू किंवा समजलं का ऍक्च्युअली कॉन्सेप्ट असतो जॉईन्टचं प्रत्येकाला. येस, ठीक आहे. तर हे मला जॉईन्टचं सांगायचं होतं. अगेन ऍज आय मेन्शन्ड, ठीक आहे. तर आता आपण ना डिरेक्टली जाऊ कुठे, डेटा मॉडेलिंग मध्ये, राईट. पॉवर क्वेरी एडिटर समजलं ना ऍटलीस्ट. आय मीन कॅन यू टॅकल जर कोणतं क्वेश्चन आलं, राईट. पण Yes. प्रॅक्टिस इम्पॉर्टंट आहे. अगेन आज तुम्ही केलं प्रॅक्टिस, एक महिन्यानंतर नाही केलं तर विसरणार. सो दॅट इज इम्पॉर्टंट की प्रॅक्टिस करा.
आणि ऍज अ डेटा अनालिस्ट सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट एसक्यूएल आहे, राईट. वेटेज खूप जास्त आहे. त्याच्यानंतर पॉवर बी आला तर बेस्ट आहे. एक वेळ म्हणजे असं नाही म्हणत आहे, पण एक वेळ तुम्हाला पायथन जरी आलं नाही, पण तुम्ही एसक्यूएल आणि पॉवर बीआयच्या बेसिसवर पण तुम्ही जॉब काढू शकता. ठीक आहे. सो हे 2 खूप चांगलं करा. ठीक आहे. पायथन करावं बरं का, असं नाही करू नका. पायथन इज गुड, पण कधी कधी असं होतं की कोणाला हार्ड कोडिंग तेवढी जात नाही. पण हे जे 2 आहेत त्याच्यामध्ये एवढे कोडिंग नाही आणि आपण म्हणतो ना इझी पिकिंग असतात, त्या प्रकारे सब्जेक्ट आहेत किंवा टूल्स आहेत. ठीक आहे. मी करतो क्लोज अँड अप्लाय. मी जातो पॉवर बीआय डेस्कटॉपवर. ठीक आहे. काही जर एखाद 2 कॉन्सेप्ट राहिले असतील पॉवर बीआय क्वेरीचे, तर ते आपण जेव्हा पॉइंट येईल तेव्हा आपण बघूया. बट ऍज सच मला वाटतंय ऑलमोस्ट कव्हर केलं असेल, राईट. तर हे बघा, आता परत इथे तर काय नाहीये टेबल व्ह्यू मध्ये. आता आपले सगळे टेबल झालेत, राईट. पण पहिले इकडे एम्प्टी होतं, तर तुम्हाला फक्त सिलेक्ट करायचे इथे टेबल. जसे तुम्ही सिलेक्ट करताय तसे तुमचे जे पण टॅब्युलर व्ह्यू आहे, जसं तुमचा एक्सेल मध्ये दिसतो तसं सेम इकडे दिसतंय, राईट. आता मर्ज कॉलम पण झालाय ऍड. तो डिलीट करू का मर्ज कॉलम? ठीक आहे ना. मर्ज कॉलम याच्यासाठी डिलीट करतोय की मॉडेलिंग मध्ये तुमचा मर्ज कॉलम पण ऍड होईल तिकडे. सो अननेसेसरी टेबल्स ऍड न करण्यासाठी. ठीक आहे. सो दीज आर द कॉलम्स, राईट. पहिला आपला टेबल व्ह्यू इनिशियली काहीच नव्हता, पण आता आपण सगळे टेबल लोड केलेत. जवळपास जेवढे ट्रान्सफॉर्मेशन पाहिजेत ते सगळे आपण पाहिलेत. आता आपण जाऊ इथं मॉडेल व्ह्यू मध्ये. आपण मॉडेलिंग नेक्स्ट लेक्चर मध्येच करणार आहोत, पण कॉन्सेप्ट आज बघणार आहोत. ठीक आहे. हे बघा, हे काहीतरी आलंय. ठीक आहे. आता बघा, हे काहीतरी ना टेबल्स तुमचे लोड झालेत आणि बाय डिफॉल्ट काहीतरी तुमचं एक रिलेशनशिप बनलंय. इश्यू हा झालाय, राईट क्लिक लेफ्ट क्लिक की झाली आणि लेफ्ट क्लिक राईट क्लिक झालं. ठीक आहे. ठीक आहे. तर आपण काय बघणार आहोत माहितीये का, आपण अगेन प्रोडक्ट कॅटेगरी आणि सब कॅटेगरी आहे बघा इथे. इथे मी काहीतरी क्लिक केलं ना, मी आता काही मॉडेलिंग केलं नाही, बट अगेन बीआय टूल आहे तर त्यांनी ऑटोमॅटिकली डिटेक्ट केलंय. पण काय असतं ते आपण बघूया. ठीक आहे. इथे प्रोडक्ट कॅटेगरी म्हणजे युजली काय दिसतं मॉडेलिंग व्ह्यू मध्ये, तुम्हाला टेबल्स दिसत आहेत, नंबर ऑफ टेबल्स. ठीक आहे. आता नंबर ऑफ टेबल्स मध्ये इथे फक्त मी इथे गेलो ना, तर बाय डिफॉल्ट मी काहीच केलं नाही. इथे डिरेक्टली त्यांनी सिलेक्ट केलं. प्रोडक्ट कॅटेगरी की जी आहे ती कॉमन आहे आणि त्याच्या बेसिसवर यांनी रिलेशनशिप बिल्ड केलंय, राईट. सो तेच आपण करणार आहे. आता इथे बघा 1 आहे आणि स्टार आहे, हे काहीतरी आहे. ठीक आहे. ते आपण बघू काय. सो वेन यू क्लिक ओव्हर हिअर, ठीक आहे. परत दाखवतो. ही जी आहे ना, त्याला आपण फिल्टर कॉन्टेक्स्ट म्हणतो. ठीक आहे. जस्ट फॉर रेफरन्स, ही जी की आहे ही कशी वर्क होती बघा.
प्रोडक्ट की कॅटेगरीमध्ये मी म्हटलो प्रोडक्ट कॅटेगरी की इज युनिक की किंवा इट्स प्रायमरी की, राईट. आणि इथे प्रोडक्ट सब कॅटेगरी टेबलमध्ये तुम्ही इथे केलं तर प्रोडक्ट कॅटेगरी की वरच बेस केले आपण, कारण सेम कॉलमवर जॉईन करतो. सो दॅट इज फॉरेन की. तर युनिक टू फॉरेन गेले म्हणजे वन ऍज इन एक सिंगल रेकॉर्ड टू मेनी. मेनी म्हणजे का, कारण प्रोडक्ट कॅटेगरी की जी आहे सब कॅटेगरी टेबलमध्ये ती रिपीट झाली आहे, म्हणून इथे ह्याला स्टारला आपण मेनी म्हणतो. ठीक आहे, आपण हे चेक करणार आहोत, पण एकदा पूर्ण कॉन्सेप्ट बघून घेऊ काय असतो याचा. आणि हे ना, हे डायरेक्शन दाखवतं कुठून चाललंय. जसं की मी या टेबलला थोडा अजून मूव्ह केलं ना, ठीक आहे, मूव्ह होत नाहीये. बट हे बघा, इथे पण जर तुम्ही पाहिलं ना, इथे पण फक्त याच्यावर क्लिक करायचं, राईट. प्रोडक्ट टेबल वरती घेतो. इथे जर तुम्ही पाहिलं प्रोडक्ट कॅटेगरी आणि सब कॅटेगरीमध्ये, तर हा एक मूव्ह होत आहे. ठीक आहे, म्हणजे हा ॲरो काय दाखवतोय की इथून फिल्टर होत आहे प्रोडक्ट कॅटेगरी मधून आणि ते इथे जात आहे. सो दिस इज फिल्टरिंग आपण याला म्हणतो, राईट. तर फिल्टरिंग विचारतात आपल्याला, फिल्टर कॉन्टेक्स्ट काय असतं ते आपण बघू. बट याच्यावर मी क्लिक करणार तर इथे रिलेशनशिप डिरेक्टली तुम्हाला दाखवत आहे. तर हे काय बघा, प्रोडक्ट कॅटेगरी टू सब कॅटेगरी आहे, राईट. इथे क्रॉस फिल्टर डायरेक्शन मध्ये काही ऑप्शन्स आहेत. तर इथे तुम्ही टेबल सिलेक्ट करू शकता. जसं की मी समजा इथे केलं प्रोडक्ट कॅटेगरी सिलेक्टेड आहे, राईट. ठीक आहे, तर ही प्रायमरी की आहे आणि ही इथे फॉरेन की आहे. सो दॅट इज रिपिटेटिव्ह. तर याच्यामध्ये कार्डिनॅलिटी म्हणजे रिलेशनशिप युजली मोस्ट ऑफ द टाइम आपण वन टू मेनी यूज करतो. ठीक आहे, पण त्याचे पण 4 प्रकार आहेत, हे तुम्हाला माहिती पाहिजे. दॅट इज वन टू, कुठे गेला, हा, वन टू मेनी, मेनी टू वन, वन टू वन अँड मेनी टू मेनी. ठीक आहे, पण मोस्ट ऑफ द टाइम आपण वन टू मेनी यूज करतो. ठीक आहे, वन ऍज इन युनिक की, प्रायमरी की, टू मेनी ऍज इन फॉरेन की. ठीक आहे, याच्यामध्ये पण क्रॉस फिल्टर डायरेक्शन आहेत ते सिंगल आणि बोथ आहे. युजली आपण सिंगलच ठेवतो, कारण अँबिग्विटी कुठे क्रिएट होती, मेनी टू मेनी मध्ये. म्हणजे दोन्ही याच्यामध्ये रिपिटेटिव्ह व्हॅल्यूज आहेत तुमचे आणि त्याला तुम्ही हे करताय. हे कधी करतो ते आपण सांगू, पण मोस्टली आपण वन टू मेनी रिलेशनशिप हीच यूज करतो. एक्स्ट्रीम केस जर कुठे बनत नसेल तर आपण यूज करतो, पण जनरली आपण वन टू मेनीच यूज करतो. ठीक आहे, म्हणून वन टू मेनी. तर हे रिलेशनशिप इथे विचारतात, मेक दिस रिलेशनशिप ऍक्टिव्ह इन ऍक्टिव्ह. ठीक आहे, इथे जर ओके म्हटलं तो ऑटोमॅटिकली सिलेक्ट झालाय. मी सिलेक्ट काहीच केलं नाही. एक सेकंड. ठीक आहे, तर ही जी आहे ना, ही डॅश आली म्हणजे याची रिलेशनशिप गेली. ऍक्च्युली इथे कसं आलंय बघा, फ्रॉम सब कॅटेगरीज टू कॅटेगरीज आलंय, म्हणून दॅट इज मेनी टू वन. जर फ्लो तुमचा वरती कॅटेगरीज असताना टू सब कॅटेगरीज असतं तर इथे ऑटोमॅटिकली त्यांनी वन टू मेनी केलं असतं. जसं की मी बघा, मी वन टू मेनी केलं ना, तर एक एरर शूट होतोय. प्रोडक्ट कॅटेगरी की इन टेबल प्रोडक्ट सब कॅटेगरीज, ठीक आहे, contains a duplicate value and this is not allowed for columns on the one side, on the one side of a many to one relationship. जर फ्लो असता ना वरती, जर तुमचा वरती कॅटेगरी टेबल असता आणि खाली सब कॅटेगरी असतं तर तुमचं बाय डिफॉल्ट इथं वन टू मेनी आलं असतं. वन टू मेनीच रिलेशनशिप आहे ते, मेनी टू वन नाहीये. ऍज इन फ्लो जो आहे त्याच्या अकॉर्डिंग येते, पण जो तुमचं हे चालतंय ना, ठीक आहे,
मी काय म्हणतो, जो फ्लो चाललाय ना तुमचा, इथे चेक करा. हे 1 to many इथे दिसतंय का तुम्हाला? प्रोडक्ट कॅटेगरी मध्येच 1 आहे ना, तर इथून 1 to many आहे. ठीक आहे. आता तुम्ही बघा. तर तुम्ही इथे पण पाहिलं बघा. जसं कोणीतरी आधी क्वेश्चन विचारला होता, की प्रत्येक कॉलमचा प्रत्येक याच्या सोबत पाहिजे का रिलेशनशिप, राईट? तर तसं नाहीये. इथे जर तुम्ही फक्त चेक केलं ना रिलेशनशिप, प्रॉडक्ट टेबल आहे तुमचा, ठीक आहे, आणि युल जस्ट क्लिक ओव्हर हिअर प्रॉडक्ट टेबल मध्ये, तर तुमचं 1 to many आहे इथे. हे बघा, इथे प्रॉडक्ट सब कॅटेगरीच्या बेसिसवर आपण रिलेशनशिप फाइंड करतोय. कशामध्ये? प्रॉडक्ट सब कॅटेगरी की आणि प्रॉडक्ट सब कॅटेगरी. थोडस नाही नाही, प्रोडक्ट सब कॅटेगरी की याच्यासाठी की सब कॅटेगरीचा जो कॉलम आहे ना, सॉरी, जो टेबल आहे त्याच्यासोबत आपण प्रोडक्ट टेबलला रिलेशनशिप हे करतोय एस्टॅब्लिश, म्हणून ते प्रोडक्ट हे घेत आहे. जर मी इथे केलं ना प्रोडक्ट कॅटेगरीज आणि इथे, तर दॅट विल कम ऑन द बेसिस ऑफ प्रोडक्ट. ठीक आहे. सिमिलरली इथे बघा काय, सगळीकडे 1 to many रिलेशनशिप आहेत. ठीक आहे, आपण बघणार आहोत हा रिलेशनशिप इन डिटेल, पण एक ओव्हरव्ह्यू कसं मॉडेलिंग दिसतं किंवा आपण कसं क्रिएट करू शकतो ते इम्पॉर्टंट. परत याच्यामध्ये स्टार स्कीमा, स्नोफ्लेक स्कीमा हे पण असतं. ठीक आहे, ते पण थिअरॉटिकल अँड प्रॅक्टिकली आपण बघणार आहोत. सिम्पल अगर थांबा ते बघू कॉन्सेप्ट, बट हे एक समजलं का कसं मॉडेलिंग दिसतं, आणि तुम्ही सांगू शकता का मग आता या बेसिसवर, कारण मी तुम्हाला एक व्हिज्युअलायझेशन करून दाखवलंय की आपण कुठे काय कॉलम ऍड करू शकतो. ठीक आहे. तर तुम्ही मला सांगा की ऑन द बेसिस ऑफ दिस तुम्ही कोणते टेबल्स मध्ये रिलेशनशिप बिल्ड करू शकता. मी का विचारतोय मी दाखवून देईल, बट अगेन माझं इंटेन्शन हेच आहे की जेव्हा तुमच्याकडे काही टेबल्स आले विच आर अननोन टू यू, तर त्याच्या पाठीमागे तुम्ही कसं लॉजिक बिल्ड करणार आणि कसं रिलेशनशिप बनवणार, दॅट इज इम्पॉर्टंट. कारण जोपर्यंत मॉडेलिंग करत नाही तोपर्यंत इंटरॅक्टिव्ह डॅशबोर्ड बनतच नाही. फॉर एक्झाम्पल, जर मी प्रोडक्ट कॅटेगरी आणि प्रोडक्ट सब कॅटेगरीमध्ये रिलेशनशिपच नसेल, तर तुम्ही कितीही चेंज करा, दोन्ही जे टेबल्स आहेत त्याच्यामध्ये इंटरॅक्शन होणार नाही, राईट? येस. आता मला कोणी सांगा की कसं आपण करू शकतो कॅटेगरी, म्हणजे कोणत्या टेबल्स मध्ये आपण रिलेशनशिप कसं बिल्ड करू शकतो. फिल्टर कॉन्टेक्स्ट आपण बघूया, ठीक आहे, पण असं समजा की दिस इज लॉजिक बिल्डिंग थिंग आणि दॅट इज द मेन थिंग. कारण इथून तिथून ड्रॅग करणं तर होतंय, पण प्रत्येक टेबलला, एका टेबलला 9 टेबल सोबत तुम्हाला करायचंय का जॉईन, ते जॉईन किंवा रिलेशनशिप बिल्ड करून पण काही फायदा नाही, राईट? म्हणून कसं करू शकता? येस, तुम्ही सांगा. म्हणजे व्हिज्युअलायझेशन समजलं का मी? कारण जेव्हा मी पॉवर क्वेरी एडिटर मध्ये पण सांगत होतो तेव्हा मी असं म्हणत होतो की बघा, ह्या प्रोडक्ट मध्ये प्रोडक्ट कीची कॉलम आहे ती तुमची युनिक आहे, तर ती तुम्ही कुठे जॉईन करू शकता. कारण रिटर्न्स मध्ये, कस्टमर मध्ये, प्रत्येक जागी टेबल्स आहेत, राईट? तुम्ही सांग, म्हणजे मी तर तुम्हाला सांगूनच देईल, पण आय एम एक्सपेक्टिंग की तुम्ही थोडस सांगितलं ना की तुम्हाला पण समजेल, कारण ऍट दी एंड जेवढं तुम्ही एरर्स करणार तेवढं जास्त तुम्ही शिकता. ओके, ऑन द बेसिस ऑफ, हे बघा, दोन गोष्टी सांगा, टेबल्स प्लस रिलेशनशिप. कोणत्या बेसिसवर तुम्ही काय करू शकता, कुठे प्रायमरी की असेल.
Product lookup to sales data. Come again. We can join product lookup to sales data, I guess. Okay, just a minute. Give me a minute. Right. Yeah, Shrestha, continue. Yes, I was saying that we can build relation between product lookup and sales data. Okay, but on the basis of what? On the basis of which column? Product, lookup, and sales data. Okay. So, do you observe there is already a relationship? How? Yes, return data सोबत पण match होऊ शकतं. Yeah, but on the basis of what? And where is the unique key? Where is the foreign key? That is main thing, na? Means I'm expecting answer in the form of there are two tables. You can join these two tables on the basis of a common column, right? Wherein primary key is in say table A, and in table B it is considered as foreign key. So in that way. So as I can see that in sales data, we can see as a star mark, which is foreign key, right? Okay. But which column is it? I mean, what is the relationship based on? I'm not sure about that. So look, product key and sales key you'll have to join. का जॉईन करायचं याला? कारण प्रॉडक्ट माहिती असलं आणि जेव्हा तुम्ही सेल्स सोबत करताय जॉईन तेव्हाच तुम्हाला सेल्स भेटेल ना ऍट दी एंड. जर जॉईनच केलं नाही तर सेल्स काय भेटणार? तर आता मला सांगा, प्रॉडक्ट लुकअप मध्ये तुमची कोणती युनिक की आहे? प्रॉडक्ट की, राईट. तर बघा, मी इथे जरी गेलो ना तर प्रॉडक्ट कीच येते. तर जितके पण सेल्स टेबल आहेत त्यांच्यासोबत तुम्हाला प्रॉडक्ट की यू शुड बी ट्रीटिंग ॲज अ प्रायमरी की अँड in the other column, Sir, because explain in Hindi or English, please. okay, yeah, so what I want to say is that, say in product lookup, so basically when you'll create a relationship between product and sales table, at that time only you'll get sales. Now if you do not have any relationship, then how can you get sales? I mean, for that particular product key. So for that, in product lookup, which is the primary key, so that is product key, right, which is not changing, which is unique. So if I create a relationship between product key that is unique in product lookup and the product key which is repetitive or foreign in sales data, which is irrespective for three of the tables of the sales. So similar to that of sales 2020, 21, and 22. So can we join on the basis of product key? Yes. So that is one thing. Okay. So I have said this logic. Now tell me other logic which you can generate or which you can think of. So what I said was right. Sorry. So what I told you before was right, that we can build relation between product lookup and sales, right? Sales data. Yeah, we can, yeah. But there should be a bit of specific answer in basis of on the basis of which, because by default you have kind of there is a relationship built by Power BI itself, so you are aware of. We have to Say for explain. example, if there is no relationship, I mean there is no these arrows, then you'll have to build one, right? Okay. माझा इशू फक्तच होत आहे माउस. ठीक आहे. So in future, are नेक्स्ट we gonna आपण काय get these करू? arrows or not? Are we gonna? Get these arrows. So again, by default, you generally get it. But in case if you don't, then you'll have to create one, na? And you just cannot depend on these arrows. Like Power BI has created, so you'll go with it. हाँ ठीक है, modeling हो गया है, now we'll directly do it. You'll have to check if it is right or wrong. You'll have to check what if this thing, say for example, product to sales data, if it is right, you'll have to check if product key is actually
a primary key in product lookup. Now you have known the data. That's why the first step was data understanding. अगर आपको डेटा ही Right. पता नहीं रहता तो ठीक है, क्या पता किसमें प्रोडक्ट की यूनिक है किधर नहीं है. So that's why initial step was data understanding. Now I hope so, मतलब सगळ्यांना माहिती आहे ना डेटा कुठे काय कुठे युनिक की आहे कुठे नाही आहे. ऍटलीस्ट ट्रान्सफॉर्मेशन आपण केले तोपर्यंत तरी हो ना. तर त्या बेसिसवर आता समजा हे इथे आपण केलंय. अगेन इथे तुम्हाला चेक करावं लागेल की हे जे पण रिलेशनशिप आहे ते बरोबर आहे का नाही. पाच मिनिट. जसं की मी इथे सिलेक्ट केलं ठीक आहे. आता product table, look, you'll have to click each and every what you say tabs in it and you'll have to check. For example, ते in product key हे बघा इथे तुम्हाला जास्त डोकं लावायची याच्यासाठी गरज नाहीये. का माहितीये का? यू आर जॉईनिंग प्रोडक्ट लुकअप विथ सेल्स डेटा टेबल. नाव इथे बघा तुम्ही डिरेक्टली इथे त्यांनी ऑटोमॅटिकली सिलेक्ट केली आहे की राईट. तर की मध्ये हे पण दिसते बघा इथे चेंजिंग व्हॅल्यूज आहेत. सो इन प्रोडक्ट लुकअप इट माइट बी युनिक की. ठीक आहे. आणि प्रॉडक्ट की मध्ये त्यांनी एकच व्हॅल्यू दिले 352. वाय? बिकॉज इट शोज यू की इथे ही जी की आहे प्रॉडक्ट की दॅट इज फॉरेन की. तर तुम्हाला इथून पण आयडेंटिफाय होते. प्लस आता याच्यामध्ये तुम्हाला अगेन चेक करायचंय मेनी टू वन आहे का. आता वाय मेनी टू वन ओव्हर हिअर? कारण हे लेफ्ट टू राईट चाललंय म्हणजे टॉप टू बॉटम चाललंय म्हणून इथे मेनी टू वन आहे. होय ना. ठीक आहे. जर इथे हा जो प्रॉडक्टचा लुकअप टेबल दॅट वॉज ऑन द टॉप अँड सेल्स डेटा वॉज बिलो इट तर इथे वन टू मेनी चालू असतं. आणि मग इथे मी चेक करतो. चेक करायचं अगेन मी जर वन टू वन केलं तरी मला एरर शूट करेल. हे बघा कारण वन टू हा तर वन टू वन. नाव यू टेल मी वाय वन टू वन इज नॉट पॉसिबल. जर तुम्हाला आतापर्यंत Because समजलं असेल. for it is not foreign key in primary key, it is both different. हा ओके. ठीक आहे. समजलं का? अजून अजून कोणाला काय ऍड करायचंय? थोडं पाठीमागून आन्सर येऊ द्या. हा क्वेश्चन हा आहे की आता इथे काय होतं बघा मेनी टू वन होतं राईट. आता हे तुम्हाला मे बी समजलं असेल बरोबर आहे. पण अगेन मी तुम्हाला जर क्रॉस क्वेश्चन विचारला ऍज अन इंटरव्ह्यू म्हटलं वन टू वन का नाही. वाय नॉट वन टू वन. तर एरर काय येऊ शकतो हे तुम्हाला एक्सप्लेन करता यायला पाहिजे. म्हणजे वन टू मेनी तर ठीक आहे. बघा मी तुम्हाला डे वन पासून हेच सांगतोय म्हणून आपण प्रत्येक जे पण ऑप्शन आहेत ते का पाहिले की एरर येऊ द्या तेव्हा तुम्हाला समजेल. कारण क्वेश्चन विल नॉट बी ओनली दिस ना की हे झालं तर काय, हे झालं तर काय एरर येतोय ते पण क्वेश्चन असू शकतं. हम्म. हा. समजलं का कसं आपण करू शकतो. अगेन तेच आहे ना. जर सिंगल ऑर्डर आहे इथे पण इथे सिंगल की नाहीये ना 352 तर तो कन्फ्युज काय होणार. तो म्हणणार ठीक आहे इफ इट इज प्रॉडक्ट की 214 इथे जर 352 च्या जागी तुम्ही असं समजा इथे 214 चे 3 वेगवेगळे रेकॉर्ड आहेत. तर पॉवर बीआय कन्फ्युज होईल की ऍक्च्युली कोणासोबत रिलेशनशिप बिल्ड करायची. फर्स्ट रेकॉर्ड सोबत जो रिपीट होत आहे 3 मधून सेकंड का थर्ड. म्हणून वन टू वन इज नॉट पॉसिबल इन दिस केस. अंडरस्टूड. नेक्स्ट आता दुसरं आपण मेनी टू वन होतं राईट. वन टू मेनी का पॉसिबल नाहीये. हा तर तुम्ही असं हा एक्झॅक्टली म्हणजे माझं हेच हे की तुम्ही जस्टिफाय कसं करू शकता आन्सर राईट. कारण असं नाही म्हणजे हे बघा जेव्हा तुम्ही आहे ना व्हिज्युअल्स पण दाखवताल ना मला पण जेव्हा मी पण प्रेझेंटेशन घेईल तेव्हा काही एक दोन स्टुडंट्स आधी ज्यांनी मला प्रेझेंटेशन दिले होते त्याला म्हटलं एक्सप्लेन कर. तर तो मला म्हटलं हा व्हिज्युअल आहे हे दाखवते. म्हटलं दाखवते बरोबर आहे पण तुझे इन्साइट्स काय निघतात त्याच्यावरून. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हटलं आईस्क्रीम सेल्सचा राईट. तर तुम्ही फक्त मला जर म्हटलं सर मंथचं फिल्टर लावलं तर किंवा लाईन ग्राफ टाकलं तर मला भेटतंय. अरे भेटतंय बरोबर आहे पण व्हॉट त्या व्हिज्युअल मधून तुम्ही काय आउटपुट देताय म्हणून तुम्ही काय इन्साइट्स देताय.
तुम्ही हे तर देऊ शकता ना, फॉर एक्झाम्पल जुलै मंथ मध्ये इथे आहे, तर आपण इथे फोकस करू शकतो. हे इन्साइट्स पाहिजे. मग तसं तर मी पॉवर बीआय शिकून मी पण हे करू शकतो. ऍट द हे बघा, पॉवर बीआयचं जे पण असेल ना, तुम्ही जोपर्यंत तुम्ही असं कन्सिडर नाही करत की समोरचा इज नॉन टेक्निकल, कारण क्लायंट्स आर नॉन टेक्निकल. जर क्लायंट्स टेक्निकल असते तर जे मोठे आपले सर्व्हिसेस बेस्ड कंपनी आहेत त्यांना म्हणजे काय म्हणतात, क्लायंट्सनी तेवढा त्रासच नसतं दिला, इन शॉर्ट त्यांनीच केलं असतं ना जर ते टेक्निकल असते तर. दॅट्स वाय दे आर गिव्हिंग इट टू सम टेक्निकल बेस्ड. तर मेन लॉजिक तुम्ही हेच लक्षात ठेवा की जे पण तुम्ही एक्सप्लेन करताय असं समजा की समोरचा पर्सन जो आहे तो नॉन टेक्निकल आहे प्लस, आणि जे पण तुम्ही कॉन्सेप्ट एक्सप्लेन करताय त्याला काहीतरी जस्टिफिकेशन, काहीतरी एक्झाम्पल द्या. कारण मी पण जर तुम्हाला फक्त म्हटलं 1 to many आहे, हा ठीक आहे पुढे जाऊ, पण का नाही येते ते जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत मी तरी ऍटलिस्ट तुम्हाला पास म्हणून म्हणणार नाही. सो दॅट इज एक्सपेक्टेड, कारण कॉम्पिटिशन खूप आहे, राईट. कोणत्याही याच्यामध्ये इंडियामध्ये तर भयंकर कॉम्पिटिशन आहे. तर तुम्हाला थोडंसं स्टँड आउट व्हायचं. ठीक आहे, तर 1 to many समजलं ना, का नाही 1 to many याच्यासाठी नाही की इथे 1 कीच नाही आहे, तर देर आर नंबर ऑफ कॉलम्स. तर अगेन दॅट विल बी कन्फ्युज. 352 कोणता घेऊ किंवा 214 कोणता घेऊ पहिल्या 3 रेकॉर्ड्स मध्ये. म्हणून 1 to many वी कांट यूज ओव्हर हिअर. आणि बाय डिफॉल्ट तर तुम्हाला इथे दिसतंयच पॉसिबल नाही, तर ते तुम्हाला समजून जाते हा ठीक आहे. बट द लॉजिक बिहाइंड इट अगेन समजलं, राईट. आणि अगेन मेनी टू मेनी का नाही, मेनी टू मेनी आपण बघणार आहोत हा, यूज केस कुठे आहे कुठे नाही. पण मेनी टू मेनी अगेन, कारण इथे मेनी आहे पण इथे एकच आहे, तर या मेनीला इथे एकासोबत कोणासोबत जॉईन करणार तिथे पण इश्यू. ठीक आहे. सो एक ओव्हरव्ह्यू समजलं का डेटा मॉडेलिंगचं कसं आहे. मला तरी असं वाटतंय, म्हणजे असं माझं एक्सपेक्टेशन आहे की जे पण आपण डेटा अंडरस्टँड केलाय, जे पण इनिशियली जे व्हिज्युअलायझेशन केलंय त्याच्या थ्रू थोडंसं सिम्पल जात असेल व्हिज्युअलाइज करायला, पण नाही नाही ठीक आहे. ठीक आहे, तर आपण आज इथं एवढंच ठेवू. ठीक आहे, जॉईन्सचे काय कॉन्सेप्ट आहेत, 2 फक्त छोटे कॉन्सेप्ट राहिलेत. सेल्स डायमेन्शन टेबलचा डिफरन्स, राईट, ते आपण नेक्स्ट क्लासमध्ये सुरुवातीला घेऊ. आणि अजून एक कॉन्सेप्ट राहिलाय, जॉईन्सचं तुम्हाला टेबल्स दाखवून देऊ का नेक्स्ट लेक्चरमध्ये. ठीक आहे, तर ते टेबल्सचं पण एक जॉईन्सचं मी दाखवून देईल. थोडासा टेक्निकल कॉन्सेप्ट होईल बट इथे समजून घ्या, नंतर एसक्यूएल मध्ये रिवाइज होऊन जाईल असं. ठीक आहे, सो याच्यानंतर आपण मग फुल फ्लेश उद्या म्हणजे नेक्स्ट लेक्चर पासून मंडे पासून आपण डेटा मॉडेलिंगला स्टार्ट करू. ठीक आहे, आणि एकदा डेटा मॉडेलिंग झालं, बघा मी फ्लो पण तुम्हाला सांगून देतो. डेटा मॉडेलिंग झालं की आपण डॅक्स डेटा अनालिसिस एक्सप्रेशन वर जाऊ. ठीक आहे, काही 1-2 दिवस आपण स्पेंड करू डेटा डॅक्सवर, आणि जसं आपण व्हिज्युअलाइज करतोय, जसे अजून डॅक्स लागतात तसे आपण ऍड करून व्हिज्युअल्स मध्ये ऍड करू. ठीक आहे, आणि एकदा डॅक्स किंवा हे झालं मग डिरेक्टली व्हिज्युअलायझेशनचा कॉन्सेप्ट. व्हिज्युअल्स एकदा क्लिअर झाले, इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट आहे सर्व्हिसेसचा. ठीक आहे, मग आपण सर्व्हिसेसला शिकू. ठीक आहे, तो हा आपला फ्लो आहे. आपण फक्त एकच आतापर्यंत पाहिलंय, एक पार्ट संपवलाय, दॅट इज क्वेरी एडिटर. ठीक आहे, थोडंसं आयडिया आलं का की कसं असतंय, कसं वर्क होत आहे मॉडेलिंग सेक्शन. म्हणजे आधी तुम्हाला येत होतं त्याच्यापेक्षा थोडंसं तरी व्हॅल्यू ऍड झाली आहे. आय होप सो, राईट.